चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पायथागोरस थेरम या प्रकरणामधील प्रॅक्टिस सेट 2.1 यातील कायम उदाहरणे दोन गुणधर्मावर आधारित पाहणार आहोत. तर पहिला जो गुणधर्म आहे तो आहे प्रॉपर्टी ऑफ 45 90 डिग्री ट्रायंगल, म्हणजेच 45 45 90 चे थेरम. म्हणजे जर एखाद्या त्रिकोणामध्ये दोन कोण 45 अंशाचे असतील आणि एक कोण 90 अंशाचा असेल, तर आपण या गुणधर्माचा उपयोग करून तीन पैकी कोणत्याही एका बाजूची किंमत काढू शकतो आणि फक्त या ठिकाणी एकाच बाजूच्या किमतीची आवश्यकता असते. पायथागोरसचा थेरम वापरायचा म्हटल्यानंतर कमीत कमी दोन किमतीची आवश्यकता असते, या ठिकाणी फक्त एकच. तर तो थेरम कशा पद्धतीचा आहे पाहूया. जर दोन कोण 45 असतील आणि एक कोण 90 अंश असतील, 45 कोणासमोरील बाजू, म्हणजे समजा आता हा काटकोन त्रिकोण एबीसी आहे, त्याचे प्रत्येकी दोन कोण ए आणि सी हे 45 अंशाचे आहेत आणि बी 90 अंशाचा आहे. तर 90 कोणासमोरील बाजू, 45 कोणासमोरील बाजू, 45 कोण आहे, 45 कोणासमोरील बाजू ए बी आहे. त्याचबरोबर या 45 कोणासमोरील बाजू बी सी आहे. या दोन्ही बाजू समान असणार. त्या का समान? तर कोण एकरूप आहे. एकरूप कोणासमोरील बाजू एकरूप असतात. एकरूप कोणासमोरील बाजू एकरूप असतात. तर 45 कोणासमोरील बाजू किती असते पहा, 1/√2 किंवा 1/√2 कशाच्या? कर्णाच्या. कर्ण कोणता आहे? येस. म्हणजेच अपोजिट साइड ऑफ 45 डिग्री इज इक्वल टू 1/√2 इंटू हायपोटेनिस. पंचेचाळीस कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या 1/√2 पट असते. एवढंच फक्त लक्षात ठेवायचंय. बाजूंची नावं कोणती असतील फक्त एवढंच लक्षात ठेवायचं. 45 कोणासमोरील बाजू आली की 1/√2 हा अंक लक्षात ठेवायचा आणि त्यांनी कर्णाला बनायचा आहे. तर पहा, तर याच गुणधर्माचा उपयोग करून आपण प्रॅक्टिस सेट 2.1 मधील 5 नंबरचं उदाहरण की जे तुम्हाला ऍक्टिव्हिटीच्या स्वरूपामध्ये दिलेला आहे ते आपण सोडवणार आहोत. तर पहा, तुम्हाला या पद्धतीची आकृती दिलेली आहे. ए बी सी या पद्धतीची आकृती दिलेली आहे. दोन बाजू एकरूप दिलेले आहेत आणि दोन कोण एकरूप दिलेले आहेत. त्याचबरोबर आता आपणाला एसी जो रेषाखंड आहे, एसी रेषाखंड, त्याची लांबी दिलेली आहे 8/√8. तर फ्रॉम गिवन युअर इन्फॉर्मेशन फाइंड व्हॅल्यू ऑफ ए बी अँड बी सी. आता ए बी ची काढली तरी ती बी सी एवढीच असणार आहे. तर पहा, तुम्हाला ऍक्टिव्हिटी या स्वरूपात दिलेली. ऍक्टिव्हिटी दिल्यानंतर उदाहरण अजून सोपं होतं, कारण का पुढची पायरी आठवायची आपल्याला आवश्यकता नसते. तिथं पहिली ओळ दिलेली ए बी बरोबर बी सी. आता ए बी बरोबर बी सी का आहे? तर हे दिलेले असेल. या ठिकाणी आपण गिवन देऊ शकतोय कारण किंवा अपोजिट अँगल, अपोजिट साइड ऑफ कॉन्ग्रंट अँगल, अपोजिट साइड ऑफ, त्याला काय करायचं? अपोजिट साइड ऑफ कॉन्ग्रंट अँगल म्हणजेच एकरूप कोणासमोरील बाजू. किंवा या ठिकाणी फक्त गिवन, जर या ठिकाणी दोन अशा समान कोण असतील तर फक्त गिवन म्हणून लिहिलं तरी चालेल, परंतु ते प्रत्येक वर्षच पुन्हा दिलेले असतील असं नाही. त्यासाठी सरळ हेच वाक्य लक्षात ठेवायचं.
अपोजिट साइड ऑफ कॉन्ग्रंट एंगल म्हणजे एकरूप कोणासमोरील बाजू. त्यानंतर कोण बी ए सी, आता कोण बी ए सी बरोबर कोणता कोण होणार आहे, बी सी ए म्हणजे ह्या बाजू एकरूप आहेत, त्यांचे कोण पण एकरूप, कोण बी सी ए. त्यानंतर परत आता 45-45-90 चा गुणधर्म वापरायचा आहे, ए बी बरोबर बी सी बरोबर ए बी आणि बी सी या 45 कोनासमोरील बाजू आहेत, म्हणून 45 कोनासमोरील बाजू किती असते कर्णाच्या, 1/2 पट असते, ती किंमत पाडली. त्यानंतर परत आयताची पायरी 1/2 आणि एसीची लांबी दिलेली 8, एसीची लांबी 8 दिलेली ती मांडली. त्यानंतर परत या ठिकाणी 1/2 आहे तसंच, आणि 8 ऐवजी किती मांडलेली आता 2/2, तर ते कशा पद्धतीने आलं पहा, 8 म्हणजेच 4/2, 4 × 8, 4 चं वर्गमूळ येते, 4 चं वर्गमूळ 2 आणि 2/2 आहे असंच, म्हणजे 8 म्हणजेच 2/2. त्यानंतर 2/2 आणि या ठिकाणी सुद्धा 2 इथं मध्ये सुद्धा गुणाकाराचं चिन्ह आहे पहा, म्हणजे 2 आणि 2 कॅन्सल होणार, त्यांना भाग जाणार आणि राहिले काय म्हणून 1/2, 2 म्हणजे इथं 1 याला भाग लागला 1 राहिले किती फक्त 2, म्हणजे ए बी बरोबर बी सी बरोबर 2. हे झालं 45-45-90 या गुणधर्मावर आधारित उदाहरण. असंच आपण एक 6 क्रमांकाचं उदाहरण पाहणार आहोत. सहा क्रमांकाचं तुम्हाला उदाहरण आहे, फाइंड द साइड अँड पेरिमीटर ऑफ स्क्वेअर हुज डायगोनल इज 10 cm. म्हणजे त्यांनी आपल्याला आता हे 6 क्रमांकाचं उदाहरण आहे, स्क्वेअर दिलेला आहे, समजा आपण स्क्वेअरचं नाव घेऊया ए बी सी डी आणि स्क्वेअर सांगितलेलं आहे म्हणजेच सर्व बाजू समान, सर्व कोण 90 अंशाचे आणि लेंथ ऑफ डायगोनल दिलेली आहे 10 cm. तर पाहता या ठिकाणी सुद्धा पायथागोरसचं थिअरम वापरून सुद्धा आपण हे उदाहरण सोडवू शकतो, त्याचबरोबर 45-45-90 गुणधर्म वापरून यापेक्षा आणखी थोडक्यात उदाहरण सोडवू शकतो. आता या ठिकाणी स्क्वेअर आहे, स्क्वेअरचा हा डायगोनल आहे, या ठिकाणचा कोण 90 अंशाचा, या ठिकाणचा कोण 90 अंशाचा, इथला 90 अंशाचा. ज्यावेळेस डायगोनल म्हणजेच कर्ण काढला जातो त्यावेळेस कर्ण काय करतो, जे समोरासमोरील कोण आहे ते दुभागतो. डायगोनल ऑफ स्क्वेअर आर बायसेक्ट, बायसेक्ट म्हणजे समान दोन भाग करणे, बायसेक्ट अपोजिट अँगल, म्हणून काय होणार आहे या ठिकाणी हा 90 आहे तर या ठिकाणचा कोण 45 अंश होणार आहे, या ठिकाणचा कोण सुद्धा 45 अंश होणार आहे. पण या ठिकाणी आता लेत असताना कशा पद्धतीने लिहायचे, क्वाड्रिलॅटरल ए बी सी डी इज ए स्क्वेअर, म्हणजे ए बी सी डी हा चौरस आहे, त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यानंतर त्याचा गुणधर्म काय आहे महत्वाचा कारणाचा, डायगोनल ऑफ स्क्वेअर आर बायसेक्ट अपोजिट अँगल, म्हणजेच चौरसाचे कर्ण समोरासमोर कोण दुभागतात, म्हणून मग काय झालं पाहता, इन ट्रायंगल ए बी सी अँगल बी ए सी बरोबर अँगल बी सी ए इक्वल टू 45 डिग्री, म्हणजे प्रत्येक कोण 45 अंशाचे झाले.
आणि कोण बी काय आहे 90 अंशाचा. सो बाय 45 90 डिग्री थिअरम किंवा प्रॉपर्टी वगैरे सुद्धा तरी चालते, म्हणजे 45 45 90 गुणधर्मानुसार. आता 45 50 बाजू ए बी आहे, त्याचबरोबर 45 50 बाजू बी सी आहे, एका बाजूची किंमत काढली की सर्व बाजूची किंमत आहे. आणि 45 50 बाजू किती असते, 1/√2 कर्ण, कर्ण आहे 10. मग आता पहा 1/√2, तर आता पहा वर्गमुळात 2 ने या ठिकाणी भाग जात नाही किंवा आपल्याला पाडा सदस्याची म्हणता येत नाही. मग काय करायचं, जो जर छेदामध्ये एखादी वर्गमूळ संख्या असेल तर त्याच संख्येने अंशात सुद्धा गुणायचं आणि छेदामध्ये सुद्धा गुणायचं. कशा पद्धतीने पहा, या ठिकाणी 1/√2 आहे, याला काय करतो आपण परत 1/√2 गुणिले वर्ग आहे, तर तिथं सुद्धा काय करतोय √2 ने गुणते, म्हणजे अंश सुद्धा √2 ने गुणला आणि छेद सुद्धा √2 ने गुणला. म्हणजे या ठिकाणी काय येते पहा, 1/1 आणि √2 / √2 √4 आणि 4/√2 × 10/√2 म्हणजेच 2 × 2 = 10 म्हणजे किती आलं 5/√2 सेंटीमीटर, म्हणजे चौथाची बाजू आली 5/√2 सेंटीमीटर. त्यानंतर त्यांनी आता सुरुवातीला साईड विचारली होती, त्यानंतर परत काय विचारले पेरिमीटर. पेरिमीटर म्हणजे परिमिती, कोणत्याही आकृतीची बंदिस्त आकृतीची परिमिती म्हणजे त्याच्या सर्व बाजूंची बेरीज. तर याचं साधं सोपं सूत्र आहे, म्हणजे तुम्ही जर 4 वेळा बेरीज केली त्या बाजूंची तरी उत्तर येणार आहे, आणि सूत्र वापरलं तर 4 बाजू समान आहे, म्हणून 4 ने म्हणायचं फक्त बाजूला. पिरामिड ऑफ क्वाड्रिलेटरल ए बी सी डी इक्वल टू 4 × साइड म्हणजे 4 × बाजू = 4 × 5/√2 म्हणजे 4×5=20/√2 सेंटीमीटर, 20/√2 सेंटीमीटर. म्हणजे सुरुवातीला आपण बाजू काढली 45 45 90 चा गुणधर्म वापरून, त्यानंतर बाजू काढल्यानंतर त्याला 4 ने गुणलं की काय येणार आहे त्याची परिमिती येणार आहे. तर हे झालं 45 45 90 गुणधर्मावर आधारित उदाहरण. त्यानंतर आपण आता पुढचा एक गुणधर्म पाहणार आहोत, तर पहा पुढची जी प्रॉपर्टी आहे ही प्रॉपर्टी ऑफ 30 °, 60 °, 90 °, हेअर ट्रायंगल म्हणजेच 30 60 90 चा गुणधर्म. तर तो कशा पद्धतीने आहे पहा, समजा ए बी सी त्रिकोण आहे, एक कोण 30 अंशाचा आहे, एक कोण 60 अंशाचा आहे आणि एक कोण 90 अंशाचा आहे. तर आता हा गुणधर्म काय आहे, 30 कोनासमोरील बाजू म्हणजेच अपोजिट साइड ऑफ 30 °. तर ते किती असते, 1/2 × कर्ण म्हणजे 30 कोनासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्मी असते. 30 कोनासमोरील बाजू कोणती आहे, बी सी, किती असते 1/2
कर्णाचा, कर्ण कोणता आहे येस, यात दिलेली एक किंमत मांडायची आणि दुसऱ्याची किंमत काढायची, हा झाला पहिला गुणधर्म. त्याचबरोबर आता साठ कोणासमोरील बाजू, साठ कोणासमोरील बाजू म्हणजेच अपोजिट साइड ऑफ 60 डिग्री, तर साठ कोणासमोरील बाजू असते वर्गमूळ 3/2 कोण कर्णाचे. साठ कोणासमोरील बाजू कर्णाचे, आता साठ कोणासमोरील बाजू कोणती ए बी, ती असते वर्गमूळ 3/2 कोणत्या घटकाचे, तर कर्णाचे. कर्ण कोणता आहे 90 कोणासमोरील बाजू इस. म्हणजे पहा या ठिकाणी 30° म्हटलं की 1/2 तीस कोणासमोर बाजू कर्णाच्या 1/2 पट असते आणि 60 कोणासमोर बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. तर आता याच्यावर आधारितच प्रॅक्टिस सेट 2.1 यामध्ये तुम्हाला 4 क्रमांकाचं उदाहरण आहे पहा. तर ते उदाहरण कशा प्रकारचे आहे पहा, तुम्हाला काटकोन त्रिकोण दिलेला आहे पीएसआर, पीएसआर हा काटकोन त्रिकोण दिलेला आहे, त्यानंतर कोन पी हा 30° दिलेला आहे आणि एसआर ची लांबी तुम्हाला 6 दिलेली आहे. आणि प्रश्न काय विचारलाय, फाइंड द व्हॅल्यू ऑफ पीएस अँड पीआर, फाइंड द व्हॅल्यू ऑफ पीएस अँड पीआर बाय गिवन इन्फॉर्मेशन. मग पहा आता या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला बाजूवरून कर्णाची किंमत काढावी लागते आणि मग परत कर्णावरून बाजूची किंमत काढावी लागते. बाजूवरून कर्णाची किंमत, कर्णावरून बाजूची किंमत. तर आता या ठिकाणी लेत असताना कशा पद्धतीने लिहायचे, इन ट्रायंगल पीएसआर अँगल पी इक्वल टू 30 डिग्री अँगल एस इक्वल टू 90 डिग्री, सो अँगल आता कोणता अँगल एस राहिला, अँगल आर राहिला, आर किती अंश जाणार आहे 60°, कारण का त्रिकोणाच्या 3 कोनाची बेरीज 180° असते, मग 180° असते, मग 180 मधून 30 गेले 90 गेले म्हणजे 60, आणि एका बेरीज बदलायचं लगेच लक्षात आलं पाहिजे. म्हणजेच आता आपण या ठिकाणी प्रॉपर्टी वापरू शकतो बाय 30 डिग्री 60 डिग्री 90 डिग्री प्रॉपर्टी. मला ते चौकोन धर्म कशा पद्धतीने वापरायचं आहे पहा, तर आता सुरुवातीला आपल्याला कर्णाची किंमत काढावी लागणार आहे आरपी. दिलेली किंमत आणि विचारलेली किंमत या दोन गोष्टीचा विचार करायचा. दिलेली किंमत आहे 30 कोणासमोर आणि विचारलेलं आहे कर्ण, मग 30 कोणासमोर बाजूचा गुणधर्म वापरायचा, 30 कोणासमोर बाजू एस आर किती असते 1/2 कर्णाच्या, 90 कोणासमोर बाजू म्हणजे कर्ण आर पी, कर्ण आहे आर पी. इथे लिहायचं अपोजिट साइड ऑफ 30 डिग्री म्हणजे 30 कोणासमोर बाजू. आता मग या सारखी किंमत दिलेली 6 बरोबर 1/2 गुणिले आरपी, 2 भागाकार क्रिय झाल्यानंतर गुणाकार क्रिय 6 × 2 = RP म्हणजे 6 × 12 = RP ही मिळाली या क्रमांकाची किंमत. जशी आपण आरपी ची किंमत काढलेली तशीच आपल्याला पीएस ची सुद्धा लांबी विचारलेली आहे. मग आता पीएस, पीएस आता या ठिकाणी हा 30° 90° हा आहे 60° ते आपण काढलेले 60 कोणासमोरील बाजू पीएस, पीएस 60 कोणासमोरील बाजू असते वर्गमुळात 3/2 पट कर्णाचे. मग आता वर्गमुळात 3/2
गुणिले कर्ण कर्ण आपल्याला मिळालेला आहे बारा बारा ते बी एक बी बीस बारा म्हणजे किती आलं सहा वर्गमुळा तीन ही मिळाली दोन क्रमांकाची किंमत आणि त्यानंतर नवी सध्याची किंमत लिहायची आरपी बरोबर बारा आणि पीएस बरोबर सहा वर्गमुळा तीन म्हणजे पहा आपण गुणधर्म वापरून पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा गुणधर्म वापरून थोडक्यात हे उदाहरण सोडवलेलं आहे कशा पद्धतीने पहा या त्रिकोणामध्ये आजवर आपल्याला एक कोणतीस अंश दिला होता तीस अंशाचा कोण दिल्यानंतर दुसरा एक नव्वद अंश दिला होता त्याच्यावरून आपण हा साठ अंशाचा काढला तीस साठ नव्वदचा आपण या ठिकाणी गुणधर्म वापरलेला आहे आणि या बाजूची दिलेल्या किमतीवरून कर्णाची किंमत काढलेली आहे तीस कोणासमोर बाजूची किंमत दिलेली म्हणून सुरुवातीला आपण तीस साठीचा असणारा गुणधर्म वापरलेला आहे तीस अंशासाठीचा तीस कोणासमोरील बाजू तीस कोणासमोरील बाजू होती एस आर तीस कोणासमोर बाजू एस आर बरोबर तीस कोणासमोरील बाजू असते निम्मी एकशे दोन कशाच्या कर्णाच्या कर्ण नव्वद कोणासमोरील बाजू म्हणजेच कर्ण त्या ठिकाणी किमती मांडल्या त्यानंतर पक्षांतर केलं आणि उत्तर बारा गुणाकार करून काढला त्याचबरोबर त्यानंतर आपल्याला पीएच सुद्धा किंमत विचारली पीएच जी बाजू आहे ती साठ पन्नासमोरील बाजू आहे साठ पन्नासमोरील बाजू पीएच बरोबर साठ पन्नासमोरील बाजू असते वर्गमुळा तीनशे दोन पट असते कोणाच्या कर्णाच्या कर्ण म्हणजे परत नव्वद कोणासमोरील बाजू आरपी मग त्या किमती मांडल्या तर दोन्ही भाग लावला रा आणि राहिल्या संख्येचा गुणाकार केला अशा प्रकारे आरपी बरोबर बारा आणि पीएच बरोबर सहा वर्गमुळात तीन हे उत्तर आले म्हणजे या ठिकाणी आपण आजच्या तासामध्ये पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा गुणधर्म आणि त्यावर आधारित उदाहरण तसंच तीस साठ नव्वदचा गुणधर्म आणि त्यावर आधारित उदाहरणे पाहिली आहे फक्त गुणधर्म लक्षात असला म्हणजे याच्यावर आधारित कोणतंही उदाहरण कशाही प्रकारे असलं कधी चौकोनामध्ये विचारतील कधी फक्त त्रिकोणामध्ये विचारतील तर त्या ठिकाणी आपल्याला गुणधर्म कसा वापरायचा याचे उदाहरण जर तुम्ही सोडवले अंक कोणते का असा गुणधर्म जर माहित असेल तर सहजासहजी आपण उदाहरणं सोडवू शकतो या ठिकाणी आपण थांबूया.